त्या बाईक जर काय बोलशी ना तू काही बाई मी काय बोलले बाबा चुकलं तुझं म्हातारा वापस बोलतो माझी बाबा म्हातारे कुठे आहेत या म्हातारी नाही तुम्ही दोघं म्हातारे माझ्या आई बाबा तरुण आहे माझ्या आई बाबांना माझं सुद्धा 80 लागू दे भूटको घेऊन काय होणार होतं बाबा लोक कटली आया 4 दिवसाची सोबती आणि हो का तू आयुष्यावर पोहोचतो नाही घाबरू नकोस बोल तू पुढे बोल बाबा मी तुमची लाडाची ना कानपाना फोडून टाकेन मुळं नाट तुझी असते तर बापाच्या नावात कलंक राहील आहे तर घराकडे कोण असता आहे मग चढवा लक्ष ठेवू नको बाबा काय करतो चढवायची आहे का डोळ्यात काय दिसा होता झालं विश्व मी किसपाट पडला माझी बावड्यात कशी पडली खऱ्या ती बघ जरा डोळ्यात दिसता काय बघ नाही दिसत खायच्या बाजू का बघ दाजीचे म्हशी चुकले ते बघ दिसत त्याचे बघ म्हशी का दिसत नाही चांगले आहेत बालपा विचारलंय मी वाईट का ना हात कोणाला पैसा काय माका काय माझं पाचारू दिलं सांगायची गरज नाही याच्या नादात जर लागलं काय होईल बाबा नको तोंडात पाणी बाबा होणं नको एका काय उंचत आहे काय कधी होतात साधी माका ते काय उंचत काय थोडं प्रेम करत होते प्रेम बापाशी कधी केलेला काय बाबा तुम्हीच सांगत होता ना मागे तुम्ही काय प्रेम करावं लाख मारीन धरून फुलफुल चितर बाबा काय जर ठेवलाय का मी तर पाणी आणण्यासाठी आले होते मुर्द पडलो तुझो नाही भला मोठा राक्षस झाला मला मारणार होता त्या राक्षसा वाचून यांनीच माझं जीवन माका नाही जावा तुका झाला बाबाला तुझा मी चुकले हे मान्य करते आपण द्याल ती शिक्षा मी भोगायला तयार नाही तुका मी जिता पुरतो नाही शिक्षा काय तो भाव
असं काय गो ह्या काय माझ्याने मारला तू. मारून नाही ना तुला मध्ये बोलशील का? कधी नाही केलं तुला? कोणी नव्हतं? आता तुला म्हणायला ना. ओ फुकरा आता तुला म्हणाले. नागोरा कोण तू बाबा? या सावंतीचा राजकर्ते राजश्रथ यांचा कनिष्ठ भ्राता सगळेचे तुम्ही युवराज गुणवर्धन म्हणतात. सुरेश येतो हा अरे सुरत हा म्हणजे तू ऑफिसर वापरतो लावायला कोण? या संबंधी आता जेवायला घरून विचार नको भाजपत कधी लागतात सांगा आपणच झालं काय ना काढून. याच अवंतीत राहतो मी. हा? याच राज्यात. हा हा हा. नाव काय? नाव माझं गुणवर्धन. त्यातला काय दिसणार ना. कुणाची तुझी म्हणजे काय काय होतं? गुणवर्धन. नाही पण त्यातला काय नाही ना. अहो नाव माझं गुणवर्धन. हो पण त्यातला काहीतरी व्हायला. त्यांचा आई-बापांचा. हो हा. एका दोष देऊ नका. तुम्ही कर्माने नेला असते का ते काय करताय? अहो तसं नाही हो. निसर्ग नियमाप्रमाणे. जाशात जायचं. कसं मग या बाहेर. आहे बाबा चांगला लागवडे असं नको. तू काय झुडताना संचन समजतोय आहे? हस. पे, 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 पे. घबराव उजो हात खायचो होतो अंगठी मोठी केलं बरं. हो मागतालाच परत हा? हा, मग परत मागतालाच काय मागतालाच तर नको. नाही काम करा. आमच्याकडे नाही असं आहे तुम्हाला राज्यापर्यंत या. हो. तुम्हाला जर काही हवं नको या आमचे. नाही समजला मोठ्या घराचे पोकळवाचे नाही म्हणायचं. काय ते होतं? काय होतं? तुझं असं नाही का? हे समजलं मटकासारख्या. अरे पाणी येत बघ हे असतात पाकरू. कसं काय करतो? हा बापूचा सांगतो आहे लागोऱ्या प्रेम आहे तुला. मोडून टाकतो आता.